हॅलो नमस्कार, मी सोनाली. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये. सगळ्या माझ्या गोटाईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळचं टायमिंग बघा 11 वाजलेले आहेत. घर कामं माझ्या मते बऱ्यापैकी संपलेले आहेत, जास्त काही राहिलेलं नाही. आज आई जाणार आहे तिच्या गावी. आईचं मन जास्त काही लागे ना, 2-3 दिवस फक्त राहिली. 2-3 दिवसामध्ये बाहेरच गेले, ना बसाय मिळालं, ना बोलाय मिळालं, ना तिला आराम मिळाला. आल्यापासून नुसती कार्यक्रम इकडे जा तिकडे जा झालेला आहे. तर आजचा वार सांगते. वाराचं कन्फ्युजन आहे, व्हिडिओ थोडेसे तुम्हाला लेट आहेत त्यामुळे तुम्हाला ते कन्फ्युजन होत आहे. तर आजचा वार आहे मंगळवार, आणि जसं तुम्ही पाहिलं कालचा व्हिडिओ, तर आज आहे मंगळवार. आज चाललेले आहे आणि इथे बघा बसून माझे व्हिडिओ बघत आहे. आई तुझ्या लेकींना काय काय म्हणशील? हाय हाय, सुखी राहावा, आनंदी राहावा, असंच प्रेम द्या सोनालीला. आता तू चाललेले आहे, तू काय सांगशील? कसं वाटलं तुला इथं? मला छान वाटलं. तेवढ्यातनं सोड काढून आली बाई मी पळून इकडं. बुद्धी पण आहे म्हणताना घरात निघाली मी 1 वाजता. मला घरी यायला 4-4:30 वाजले. 4 वाजून गेले. आता आज तुझी एकादश आहे, तर आता भगर बनवणार आहे. भगर खाऊन इथून सागरपाशी जाणार, तिथं थोडा वेळ थांबणार आणि तिथून जाणार. तू एकटी येऊ शकते, जाऊ शकते. होय होय होय, डायरेक्ट जत कोल्हापूर गाडी आहे. हा, तर डायरेक्टली आहे. आणि एक थोडं 15 दिवसात आम्ही तिकडं. मी 30 एप्रिलला मी इथं असणार आहे. 1 एप्रिल 30 आहे, 31 आहे महिना, 31 आहे, 30 आहे. हा, म्हणजे 1 मेला मी तिकडे असणार आहे. म्हणजे अजून किती, एक 10-15 दिवस, 10-15 दिवसात आम्ही जाणार आहोत. तो मे महिना. आता बघूया, तिचं बड्डे तिला पडले, मग तुझा बड्डे तिथं करूया. का मग तिथं होत नाही का बड्डे? तिथं काय आहे, इथं आपण 4 जणच आणि सागर मामा शिवानी. तिथं उलट सगळे असतात, आई आप्पा सगळे असतात तिथं. आई दादा. तर बघा, मुलांचं कुणाचं काय तर कुणाचं काय मोठा करूया आपण तिथं. इकडे मावशांना बोल. सगळ्यांना मांडव घालतो तुमच्या बड्डेला, मांडव घाला. हाय मावशानू, कसे आहात? आता कुठे तुम्ही निघाला? सागर मामाकडे. हा, तर कपडे दिलेली ती म्हणते नको, उन्हाळा आहे, गरमी चिवला गरम जास्त होते. तर चला, आता आईला जी आणलेली आहे ती साडी देते. साडी नेसून ओटी भरून मग पाठवायचं, कारण आई आम्हाला तसं पाठवते, मग आम्ही आईला तसं पाठवणार. आईचं पण असतं की जसं लेकीचं आई करते तसं लेकीनं पण आईचं करायचं असतं. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंट आलत्या की खूप साऱ्या कमेंट वाचल्या मी, ज्या कमेंट वाचून मला वाईट वाटलं. खूप साऱ्या ताईंनी त्यांची कहाणी सांगितली, त्यांचं कसं कसं आहे, काय काय आहे. वाईट वाटलं. फक्त परमेश्वराला एवढंच सांगेन की तुम्हाला आईची माया भला. आता खूप साऱ्या कमेंट अशा आल्या की मला आई नाही आहे, तर मी एकच सांगेन परमेश्वराला की तुम्हाला आईची माया जी आहे, भले तुमचे मिस्टर म्हणजे दादांकडून असू दे, तुमच्या सासरकडून असू दे, मुलाबाळांकडून असू दे, सगळ्यांकडून कुणाकडून होऊन मिळू दे एवढीच आशा करते, जेणेकरून त्याची ही राहू नये, उणीव राहू नये तुम्हाला. बाकी परमेश्वराला एवढंच मागणं आहे की प्रत्येकीला सुखी ठेव, आनंदी ठेव. तर चला, कुणाकडून ना कुणाकडून तर माया मिळते आणि मिळत राहते. आपल्याला ती जागा फक्त एक असते, ती भरून काढू शकत नाही, पण जे पाहिजे ते तुम्हाला मिळालं, सुखी समाधानी आयुष्य राहिलं, तर तेवढं तर सगळं आलं. तर चला, हिचं लगेच डोळे भरले बघा. का गाई? आईच्या डोळ्यात पाणी का आलं? हा, का आलं सांग. सगळ्यांना असं म्हणजे प्रेम माया मला माझ्या सोनालीच्या मैत्रिणींना सगळ्यांना सुखी असंच राहावा. सगळ्यांना तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? अगं तुझ्या कमेंटी वाचून ऐकून ग माझ्या डोळ्यातनं पाणी आलं ग. बस, माझ्या कमेंट वाचून माझ्या ताईंच्या, तुझ्या ताईंच्या त्या प्रेमाच्या, आनंदाच्या. आता रडू नको, नाही तर त्या रडतील. त्या रडतात लगेच. कमेंटी वाचून मला धावती सोनाली, त्यामुळं मला आनंदाचं असतं. तर आई म्हणते आनंदाचे अश्रू आहेत. तर असं चला, आई आता आम्ही जाणार आहे, मग त्यावेळेला आणि तिला खूप ही असणार आहे. तर चला, आता गेल्या वेळेपेक्षा यावेळेला जास्त शेअर करणार आहे तिकडे आल्यानंतर.
खूप सारं मी शेअर करायचं इथून ठरवलेलं आहे. आता तिथे गेल्यावर काय होतंय काय माहिती. तिथे गेले की 12 वाजल्या पण जागच येत नाही. तर चल आई. तर आता इथे ना जी आईला साडी आणलेली, काल प्रचंड कमेंट होत्या की ताई एकसारख्या 2 साड्या का, कलर सेम का. पण मी सॉरी म्हणेन माझ्या ताईंना, मी ते तुम्हाला सांगायचंच विसरून गेले. मला वाटलं की मी व्हिडिओमध्ये कुठेतरी सांगितलं असेल, पण नंतर ज्यावेळेला मी ही व्हिडिओ पाहिला तुमच्या कमेंट आल्यावर मग मला समजलं की मी काही गोष्टी क्लिअर केल्याच नव्हत्या. तर ही जी साडी आहे ना, ही साडी आईसाठी आणली होती. एक साडी माझ्यासाठी होती आणि एक साडी मी आईसाठी घेतलेली होती. आई कधीही माझ्या घरी आली तर एखादी का होईना मी तिला साडी घेत असते. मग माझं सुरुवातीपासूनच आहे. आई असू दे, आजी असू दे, या दोघींना. तर तिला पण घेतलेली, हिला पण घेतलेली. ती आता खूप दिवस झालं आलेलीच नाही आहे. आजी आलेली नाही आहे. ती आता येईल किंवा न येईल, कारण थोडंसं आता हे वय जे झालेलं आहे ते थोडंसं असं म्हणतात की ह्याचं वय आहे, या वयामध्ये शक्यतो आपलं घर भलं ना आपण भलं, अशी वयस्कर व्यक्ती जी असते ना ती कायम बोलत असते. तर मध्यंतरी मला अशा कमेंट आल्या की भगर जी आहे ती व्रताला चालत नसते. भगर तर आई आता तू सांग कसं असतं, काय असतं, ताईंना सांग. प्रत्येक गावचं वेगवेगळं असतं का नाही. एकादशीला भगरच चालते आणि महाशिवरात्रीला होय भगर, कुठल्याही उपासाला भगर चालते. हा मग ते भरपूर साऱ्या ताई म्हणल्या काय की भगर चालत नाही. चालते भगर, सगळ्या उपवासाला भगर चालते. शक्यतो लय करून आता भगरच खाते सगळे उपवासाला. तर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. खूप कमेंट आलत्या. असो, तुमच्या कमेंटला मी चुकीचं म्हणत नाही. प्रत्येक गावचं वेगवेगळं असतं, वेगवेगळं हे असतं, त्यानुसार ते ठरलेलं असतं. काही ठिकाणी चालतं, काही ठिकाणी परवा असं मला सांगण्यात आलं की गाजर चालत नाही. आई कर्नाटकातल्या मुलकाला उपवासाला काय काय खातीत माहितीये ना, भगरीत हळद घालते, चटणी घालते, मसाल्याचा मसाला वापरते, मिरची वापरते, काय जिरं घालते. आपण घालत नाही. आपल्याकडे जिरं हळद आपल्याकडे चालत नाही. काय काय भागाला उपवासाला धपाटी करून खाते. आणि भाग वाईज ठरलेलं उपवासाला धपाटी. इकडे बघा, चल काय जरा उठल्या पहिला केक खायचं पडलेलं आहे. काय काय भागावर नसते, त्यांचं पण बरोबर आहे. त्यांच्यात असतं तिकडं ते नसणार आहे. काय काय भागावर कर्नाटक बॉन्ड्री, त्यामुळे बरंचसं कर्नाटकचं माहित असतंय. काय रव्यास लाडू खातेत उपवासाला. काय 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 रव्यास लाडू खातेत, बाकी सोडून चपाती खातेत, चपल्या खातेत. त्याचा उपास सुद्धा बघा काय मस्त. फक्त काही ज्वारीची भाकरी सोडली का नाही, त्यांच्या उपवासाला सगळं धपाटी करून खाते. आपण म्हणतो ती कसं खाते ती, पण त्यांच्याकडे ज्याच्या भागाचं वेगवेगळं आहे ग, चालतंय ज्याच्या भागात. पंढरपुरी का नाही, पंढरपूरच्या भागाला वर एखादशी ना पंढरपुरी आहे. दिंडीत जेवायला ते वयाचं भात शिंगाण्याच्या तर माझ्या ताईंच्या खूप साऱ्या कमेंट आल्या, त्याचं उत्तर मी आता दिलेलं आहे. त्यावेळेला मी विसरून गेलेले. आता भगर करताना माझ्या लक्षात आलं आणि तुमच्या कमेंट देतील म्हणून आईकडनंच तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. आणि हो, कर्नाटकमधून मला खूप साऱ्या ताई पाहतात, पण गैरसमज करून घेऊ नका, कारण शिवानी कर्नाटकमध्ये आहे. त्यामुळे तिच्याकडच्या चालीरीती परंपरा आहेत ना, त्या फक्त आईनं शेअर केलेल्या आहेत. तर आम्ही ना परवा तुम्हाला कसं म्हणलं, गोकाकवरून आणलेलं करदंट हे अशा प्रकारे असतं. यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स आहेत आणि काय तर फळ असतं बहुतेक. ते तुम्हाला आवडलं? हे खोबरं जास्त होतं. हा, डिंकाचे लाडू जसे असतात ना, सेम तसंच आहे. काय वेगळं नाही. मला वाटलं वेगळं काय तर असेल म्हणून आम्ही मिळत नाहीये. सागरनं 200चं घेतलं, मी 100चं घेतलं, पण नाही एवढं काय नाही आवडलं आम्हाला.
कधी तर भगर बनवण्याची माझी पद्धत अशा प्रकारे आहे बघा. यामध्ये बटाटा खिसून जर घातला तर अतिउत्तम, पण तेवढा वेळ नव्हता, आईला पटकन जायचं होतं. कारण आई इथून जाऊन सागरपाशी पण थोडंसं थांबणार होती. आल्यापासून ना नातवंडाशी जास्त वेळ घालवला ना मुलाबाळांशी वेळ घालवला. कारण तुम्ही जसं पाहत होता आमचं एक 4 दिवसाचं रुटीन. तर आता यामध्ये तेलामध्ये ना बटाटा जो आहे तो मिरचीमध्ये पूर्णपणे परतून घेतलेला आहे. हा बटाटा खूप छान आणि खूप टेस्टी लागतो. ज्यावेळेला तेलामध्ये तरतरीत असा भाजून घ्यायचा आहे खरपूसप्रमाणे. अशा प्रकारे ज्यावेळेला बटाटा भाजला जातो ना तर चव आणि खूप छान येते. आता यामध्ये भरपूर सारं मी शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. कोणी कोणी यामध्ये अखंड शेंगदाणे टाकतं आणि त्याच्याबरोबर कुटाची जी आमटी असते भगर आणि त्याच्याबरोबर शेंगदाण्या कुटाची आमटी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. मी तर म्हणेन खूप म्हणजे खूप जबरदस्त त्याची टेस्ट येते. आणि हो, त्यामध्ये दही घातलं जातं. मी जी ती आमटी बनवते ना त्यामध्ये दही घालते, त्यामुळे खट्टा मिठाची टेस्ट येते ना खूप छान येते. आता यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी कधीही भगरीच्या 2 पटीनं पाणी ठेवायचं, जेणेकरून भगर बघा सुरुवातीला कमी असते, पुन्हा शिजून ना खूप जास्त होते. मीठ टाकलेलं आहे आणि बस आता ठेवलेलं आहे. आता एक उकळी चांगली येऊ देणार आहे. 1 2 3 वेळा असं बघायचं आहे उघडून आणि मग आपली भगर तयार होते. शाबूपेक्षा तर मला हे खूप इझिली वाटतं करायला. आणि आता इथं काय करत आहोत तर साडी जी होती तिच्याबरोबर पदरालाच पीस होता. मग इथून जरी आई गेली तरी तिला नेसता येणार नाही, कारण तुम्ही पाहिलेलं आहे आमचं घर आहे शेतात, आजूबाजूला कुठेही असं काही नाही शिवणारे वगैरे कोण. मग तेवढ्यासाठी खास तिला लांब जावं लागत होतं. तोपर्यंत मीच म्हणले पीस काढून देते, पण मला तरी कुठे येतो. पण यांनी बरोबर परफेक्टली पीस जो आहे ना तो काढून दिलेला आहे. आणि माझ्या ताईंना सांगणं आहे की लवकरच खूप सारे तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. खूप सारं प्लॅनिंग केलेलं आहे, जसं मी सुरुवातीला सांगितलेलं. बघूया आता काय काय होते ते. तर आई साडी नेसलेली आहे, कशी दिसते सांगा. आई गोल फिरवा. आणि खालीपर्यंत बघा. तरी अशा प्रकारे साडी आहे. ब्लाउज मॅच मेकिंग होता तिच्याकडे ना आहेत. मी रात्री घेतली ना तसल्या 2 साड्या ना, हा तसल्या 2 साड्या आहेत, त्यामुळं आहे त्याच्यावरच ब्लाउज घातलेला आहे. तर ही झाली आपली भगर. तर जेवण वगैरे केलं थोडंफार, मीही तिच्यासोबत भगर वगैरे खाल्ली. थोडंसं वाईट वाटतं बघा, आपल्याबरोबर आपली आई असते आणि जाते एक लगेच 2-4 दिवसात. पण खुशी मी आहे का तर मी ही 8-15 दिवसात जाणार आहे त्यामुळे. तर मला मध्यंतरी मी माहेरी गेलते ना तेव्हा मला येताना कमेंट अशा होत्या, माझ्या आईने ओटी भरलेली, आईने मुलीची ओटी भरायची नसती. आता मुलीने आईची ओटी भरलेली असती का ते पण मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि आता पुन्हा आणि तुमच्या कमेंट येऊ शकतात. तुमच्या कमेंट थ्रूच मला खूप साऱ्या गोष्टी माहीत झालेल्या आहेत, काय योग्य काय अयोग्य. मग त्यामध्ये काही प्रथा असतात त्या सोडून बाकीच्या खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या माझ्यापर्यंत पोचलेल्या आहेत. तर त्यासाठी सगळ्या माझ्या ताईंचं अगदी मनापासून आभारी आहे. नोकरी लागली आणि माझा लई भरपूर शाळा शिकून वकील होती, डॉक्टर होती. पास हो गया नाही घेऊन जाणार सोन मम्मीकडे लग्न पण नको ना पास व्हा बाई माझी पास होती. कडा तुझ्या टाकले.
तर आई गेल्यानंतर मी काही रेकॉर्डिंग केलं नाही ना, मला बोलायची इच्छा झाली ना काही नाही. तुम्हाला माहीत आहे की ज्यावेळेला आपल्या घरामध्ये कोणी येतं आणि जातं त्यावेळेला कशा प्रकारे असतं वातावरण. तर असं गेलेले आहे. खुशी पण आहे, 8-15 दिवसात मीही जाणार आहे, त्यामुळे काहीही नाही आहे. मनाला एक असते की बघा पुढं जाणार आहे, ह्याच्यामुळे थोडंसं माणूस खुश होतं. तसं माझं होतं. याच्याबद्दल तुम्ही काल खूप साऱ्या मला कमेंट केलेला. स्वामी चरित्र सारामृत हे जे आहे आणि त्याचबरोबर शिवलीला अमृत, या दोन्हीबद्दल अशा कमेंट आलेल्या होत्या की ताई तू हे करणार आहे का. तर शिवलीला अमृत जे आहे ते अजून आमच्या स्वामींना विचारल्याशिवाय मी नाही करणार, पण स्वामी चरित्र सारामृत जे आहे ते मी करणार आहे. गावावरून आल्यानंतर आम्ही दोघंही जे काय गुरुवार आहे ते सुरू करणार आहोत. त्यामध्ये ते पारायण वगैरे काय काय असतं ना, सगळं डिटेल्समध्ये मी माहिती घेऊन मग ते सुरू करणार आहोत. आणि हे आता मला कुणी दिलेलं आहे, तर हे पार्सल आलेलं माझ्या माहेरातून पार्सल आलेलं आहे. मी अजून एवढंच डिटेल्समध्ये तुम्हाला सांगेन. माहेरातून पार्सल आलेलं होतं आणि ज्या दिवशी वाढदिवस होता त्याच्या आदल्या दिवशीच हे मला मिळालेलं होतं. त्यामुळे सोन्याहून अनमोल असं गिफ्ट होतं हे माझ्यासाठी, ज्यामध्ये स्वामी महाराज जे होते ते साक्षात म्हणतात ना दर्शन दिल्यागत होतं. आणि हो, त्याचबरोबर त्यांनी ना हा ड्रेस पीसही पाठवलेला आहे. तर असो, त्यांचं हे खूप प्रेमाचं जे काय होतं ते मी ॲक्सेप्ट केलेलं आहे. थोडक्यात म्हणलं माझ्या ताईंशी शेअर करावं. तर चला मी आता व्हिडिओचा एंड करते. तर सगळ्या माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, सगळ्यांना शुभ दुपार.